ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच चालू झालेलं आहे, अजून संपलं नाही आहे, परंतु अर्थसंकल्प महाराष्ट्र शासनाला सादर केला गेला आणि अर्थसंकल्प सादर करत असताना महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तो विधानसभेमध्ये सादर केला आणि विधान परिषदेमध्ये मागील 5 वर्ष सरकारचा अनुभव असल्यामुळे राज्यमंत्री पद असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने हा बहुमान आणि या मतदारसंघाचे आमदार व शालेय शिक्षण मंत्री विठोबाई केसरकर यांना मिळाला आणि त्यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये हा अर्थसंकल्प सादर केला। अर्थसंकल्प सादर करत असताना आपल्या मतदारसंघातली सर्वात जास्त कामं त्यामध्ये येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्या दृष्टिकोनातून अर्थसंकल्प बजेटमध्ये फक्त दोडामार्ग तालुक्यामध्ये ग्रामीण मार्गासाठी 3,82,00,000 रुपये मंजूर झालेले आहे। म्हणजे राज्य मार्ग आणि प्राजी मार्ग म्हणजे इतर जिल्हा मार्ग याला 19,35,00,000 रुपये महाराष्ट्र शासनाने आपल्या दोडामार्ग तालुक्यातील मंजूर केलेले आहेत आणि ते मंजूर करत असताना कुठले मंजूर केले आहेत आणि काय होतं विषय, मंजुरीची यादी येते, सगळं येतं, नंतर कोण अनेक विषय त्याच्यावर बोलत असतात म्हणून यादी ज्या ठिकाणी आमचा हे करून दाखवतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोल्हापूर, नांगदवाडी, चंदगड, रामघाट, दोडामार्ग, अस्नोडा रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 189 27.800 1,30,00,000 रुपये मंजूर आहे। त्याच्यानंतर दोडामार्ग जिल्ह्यातील कोल्हापूर, नांगरवाडी, चंदगड त्याच रस्त्यावर 00 ते 30 यामध्ये रस्त्याची धावपट्टी आणि रुंदीकरण, हायब्रिड युनिटी अंतर सुधारणा करणे यासाठी 3,75,00,000 मंजूर आहे, 3,75,00,000। त्यानंतर दोडामार्ग तालुक्यातील कोल्हापूर त्याच रस्त्यावर रामगडी, दोडामार्ग, अस्नोडा क्रमांक 189 ते पॉईंट आहे 400 800 7200 अशा ठिकाणी संरक्षक भिंती बांधायच्या आहेत। वेगवेगळ्या ठिकाणी जवळ संरक्षक भिंती 5 कडे बांधायच्या आहेत, त्याच्यासाठी 1 कोटी रुपये आहेत। त्याच्यानंतर सिंधुदुर्ग दोडामार्ग त्याच रस्त्यावर दुसरी एक संरक्षक भिंत बांधायची आहे 1701, त्याला 80,00,000 रुपये मंजूर आहे आणि सिंधुदुर्ग दोडामार्ग त्याच रस्त्यावर अस्नोडा लांबी 6 किलोमीटर लांबी या रस्त्यामध्ये सुधारणा व नवीन डांबरीकरण करणे हे 3 कोटी रुपये मंजूर आहे। असे टोटल 19 कोटी रुपये या रस्त्यावर महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेले आहेत आणि ते काम या अर्थसंकल्प बजेटमध्ये झालेले आहे। त्याच्यानंतर जे अर्थसंकल्पात ग्रामीण मार्ग मंजूर झाले त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यातील भेडशी, बोडदे, कोपरल, मांगेली, कर्नाटक हद्दीकडे जाणारा रस्ता राजीमा क्रमांक 70 600 ते 1700 1 कोटी रुपये। सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यात 69 यामध्ये संरक्षण भिंत बांधणे 50,00,000 रुपये। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग, चिराळी, पाणी रस्ता राजीमा 9 किलोमीटर ह्याच्यावर पुलाचे बांधकाम करणे, कुठला गिलाशीचे पूल वाहून 00 ते 4 1 कोटी रुपये। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माटणे, म्हाळुंगे रस्ता क्रमांक 129 याला 1.5 कोटी रुपये दिलेले आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग, आई तळेकोट रस्ता ग्रामीण क्रमांक 134 याचा फुलाचा जोड रस्ता करणे, फुल आणि जोड रस्ता, तो फुल गेल्या वर्षी गेलो जोड रस्ता करणे त्याला 1.5 कोटी रुपये आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आई कुंभारवाडी रस्त्यामध्ये डांबरीकरण करणे 30,00,000 रुपये आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पुलाचा भरपालवाडी रस्ता क्रमांक 77 20,00,000 रुपये। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उगाडे, कोळंबवाडी, तळकोट, देववाडी रस्ता
ग्राम क्रमांक 40 25 लाख रुपये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग कुंभरोल मुख्य रस्ता ते शिरवळ रस्ता 20 लाख रुपये. तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उसप शाळेची वाडी ग्राम क्रमांक 116 20 लाख रुपये. दोडामार्ग मोरगाव दलित वस्ती पवारवाडी ब्रह्मपुरी रस्ता 25 लाख रुपये. घोडके एळपईवाडी 20 लाख रुपये. दोडामार्ग तिराळी पाळी रस्ता म्हणजे तो मगाशी झाला तो पूल आणि रस्त्यासाठी वेगळे 20 लाख रुपये. तिराळी पाळी रस्ता 900 ते 200 सुधारणाकडे डांबरीकरणकडे. सिंधुदुर्ग मेढे गावठणवाडी नागदानमध्ये म्हणजे इकडचा गावठणवाडी तर तिच्यावरून जो आत गेला गावठणवाडी ते नागदान मंदिर रस्ता 20 लाख रुपये. आणि घोडकेवाडी खालकीवाडी भटवाडी कोणाळकरवाडी म्हणजे तो शॉर्टकट आपण जातो घोडकेवाडीला तो रस्ता त्यासाठी 20 लाख रुपये. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सासोली गोवा सरहद्द तो रस्ता आहे त्याला 25 लाख रुपये आहे. आणि सिंधुदुर्गातील आंबेली देऊळवाडी ग्राम क्रमांक म्हणजे आंबेली तो कमान झाली कमानपासून देवळापर्यंत त्याचा 20 लाख रुपये. तो अर्ज झालेला होता पुढचा तो अर्ज आता त्याचा 20 लाख रुपये. असे टोटल ग्रामीण मार्ग क्रमांक आहे मोदी झाले. त्याचं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जे रस्ते प्रस्तावित होते त्याला मंजुरी आलेली आहे. ती मंजुरी म्हणजे पहिला रस्ता आहे मांगेली फणसवाडी देऊळवाडी कुर्चेवाडी रस्ता वाडी जोड 2,06 लाख रुपये. त्याच्यासाठी खानियाडी शिरंगे पुनर्वसन पूर्ण पुनर्वसन 4 किलोमीटर रस्ता आहे. पूर्ण 4 किलोमीटरला 3 कोटी रुपये आहे. विकुळे तळेखोल जोड रस्ता VR-120 आहे त्याला 2 किलोमीटर रस्ता आहे 1,95 लाख रुपये आहे. कुडाचे देवमळा ग्राम क्रमांक 74 2.8 म्हणजे 3 किलोमीटर साधारण आहे 2,43 लाख रुपये आहे. आणि मेढे ते तेरवण 6 किलोमीटर रस्ता आहे त्याला 8 कोटी रुपये आहे. अशी टोटल मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून ही मोठी कामं झालेली आहेत. ही सगळ्यात मोठी कामं दोडामार्ग तालुक्याच्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये आपण या ठिकाणी अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात आणि भाई त्या ठिकाणी स्वतःवर बजेट सादर करत असल्यामुळे सर्वात जास्त निधी ही टोटल यादी आहे ती संपूर्ण मतदारसंघाची आहे. खूप कोटी रुपये आहे त्याला आपल्याला या ठिकाणी त्यापैकी वेगवेगळ्या विभागांतर्गत पैसे आलेले आहेत आणि त्यामुळे हा सगळी कामं येण्याची होणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.